रेसिपी गवारीचे शेंगा आहे. त्याचं काय करणार आहे? गवारीचे आता देठ मोडून ठेवते, सगळे मोडले आहे. आता याचे आहे ना मी सांडगे बनवणार आहे. आणि गवारीचे हे कांद्याचं काय करणार कांदा आहे? सुकवलाय त्याचं काय करणार आहे? मसाल्यासाठी. आता तू ब्लॉग मध्ये फक्त तू आहे, आता संध्याकाळी ताई येणार आहे ना? संध्याकाळी ताई येणार आहे आज सोमवारी वोटिंगला. आजची जी रेसिपी सांगितली टाकली आहे दाखव त्यांना. आज ही रेसिपी टाकली आहे मी. ही फ्लॉवरची वडी आहे. आता हे सुकवणीचे डिश सगळे गेलेत ना, मग मी तुम्हाला ह्याचे सर्वांची प्रत्येकाची एक एक रेसिपी करून दाखवणार आहे की त्या वडीची भाजी कशी बनवायची. आता आपल्या रेसिपी तर झाल्या आहेत ना, मग आपण त्यांना एक एक करून दाखवूया, नंतर रेसिपी टाकूया हवे तर. आता उद्या नेक्स्ट व्हिडिओ असेल ना तो आपला, तर हे भाजी करून दाखव, ह्याची त्याची भाजी करून दाखव. दोन्ही टाकल्यात काल आणि आज ह्याची भाजी करून दाखव. आणि जे वस्तू सुकवलेत ना आपण, जेवढे काय आहेत ते चकली आणि ते सर्व फ्राय करून दाखव. आणि त्यानंतर आपण रेसिपी टाकू, म्हणजे त्यांना हेल्प होईल, त्यांना समजेल की कसं असेल. ह्याची कमेंट पण आलेली की ह्याची भाजी करून दाखवा. आता याची भाजी तू आता पुढचा व्हिडिओ टाकशील ना, त्याच्यामध्ये मी याची भाजी करून दाखवी. आजचं तुझं सांग. आज मी सकाळी 8ला उठली. 8ला उठली कारण काय माहिती, मी डॉक्टरकडे गेलेले तर माझे ड्रॉप घालायचे डोळ्यामध्ये सांगितले, ते घालण्यासाठी लवकर उठले. आंघोळ वगैरे केली, डोळ्यात ड्रॉप टाकलं, नाश्ता केला आणि स्वयंपाक केला. काय बनवलं आज? जेवायला भात बनवलाय, या कुकरला भात लावलाय, या कुकरला शेवग्याची शेंगाची भाजी बनवली आहे. अजून आणि टोमॅटोचा सार केलाय आणि चपात्या असतील ना? आणि चपात्या. मग मी हे सगळं दिवसभरात ना मी असं काय ना काय करत असते, पण तुम्हाला तर रेसिपी दाखवायचं म्हणून मी असे रेसिपी बनवून दाखवते. त्यात मी घरामध्ये अशी रिकामी नसते, काय ना काय करतच असते. तुला एक विचारतो, तुला माहिती आहे पुढचा व्हिडिओ कोणता येणार आहे? नाही माहिती. पुढचा व्हिडिओ ताई बरोबर येणार आहे व्हिडिओ. ताई तुझ्यासाठी एक गिफ्ट आणणार आहे. हा, ताई मला बोलली. हा, मग आता ते तुला माहिती पडलं आणि ह्यांना पण माहिती पडलं, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ गिफ्टचा व्हिडिओ. काय आणणार आहे ते ताईला आणि मला माहिती आहे. तर मला ताईने सांगितलं नाही, मग ते आता मी तुला सांगितलं ना. पण मी ताईने सांगायला पाहिजे होतं ना, मला ताई सांगते. संध्याकाळी येणार आहे, ताई घेऊन येईल. मग ते गिफ्ट एकत्र खोलायचा मी व्हिडिओ बनवेल. मग ते तुला पण तूच खोल आणि ह्यांना पण दिसेल की तुझ्यासाठी काय गिफ्ट आलंय. पण तू मला सांग ना काय ते. हा, मग ताई मला ओरडेल ना. ठीक आहे, आपण गिफ्ट ताई आल्यावर आपण गिफ्ट काय आणलंय ते सर्वांनी बघूया. आता तुम्ही ह्याचा पुढचा व्हिडिओ बघा. नमस्ते, मी उडदाच्या डाळीची वडी बनवते, उन्हात सुकवायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. ही उडदाची डाळ आहे, रात्री भिजायला ठेवलेली आणि एकदम मस्त छान भिजले बघा. पण पहिली भिजायला ठेवताना आहे ना, पहिली मी 2-3 वेळा धुवून काढली सुकी डाळ आणि त्याच्यानंतर पाणी टाकून मी भिजायला ठेवली. आता ही चाळणीमध्ये गाळून घेते. डाळ आहे ना, पहिली भिजायला ठेवायच्या आधी चांगली स्वच्छ धुवली ना, तुम्ही भिजल्यानंतर त्याला प्रॉब्लेम नाही. म्हणजे चांगल्या पाण्यात भिजायला ठेवायची, म्हणजे डाळ कशी स्वच्छ होते आणि परत नाही धुतली तरी चालते. हा फ्लावर आणलाय म्हणजे डाळीमध्ये टाकायला. म्हणजे आपण डाळीमध्ये फ्लावर टाकला ना की ते मिक्स करून सुकवायचं. म्हणजे आपल्याला कधी भाजी नसेल, आपल्याला पाऊस जास्त पडतोय, भाजी नाही आता करायला काय, तर आपण वडी बनवायची, वडीची भाजी बनवायची. हा एक फ्लावर आणलाय. हा फ्लावर मी उडदाच्या डाळीमध्ये टाकणार आहे, म्हणजे सुकवण्यासाठी. आता हा मी साफ करून घेते. पहिले त्याचे दंडल कापते. दिल पण आले मदत करायला. आता ह्याचे आहे ना, हे मोठे मोठे स्लाइस कापून घ्यायचे. हे बघा असे. फ्लावर घेताना आहे ना, चांगला सफेद सफेद बघून घ्यायचा, व्हाईट एकदम, आणि घट्ट बघून घ्यायचा, एकदम असा घट्ट घ्यायचा बघून. आणि असा पातळ पातळ फुललेला असला ना की तो आतमध्ये खराब असतो.
त्याच्यात म्हणजे आळ्या असतात. असे सर्व आहे ना आपण कापून घेतले की असे परत आतमध्ये आहे ना साफ आहेत ते बघायचे. आता हे स्वच्छ धुवून घेते. असे फ्लावर चांगले धुवून घ्यायचे. धुवून पहिले ताटात काढून ठेवायचे. हे फ्लावर असे स्वच्छ धुवून घेतले ना ते असं किसणीवर किसून घ्यायचे. असे सर्व बारीक किसून घेते आणि तुम्हाला डाळ पण वाटून दाखवते. पाणी घालून काढलंय बघा, चाळणीमध्ये काढून ठेवलेली डाळ. आता याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायची. थोडी थोडी आहे ना बिना पाणी टाकून वाटून घ्यायची. आणि पाणी लागलंच ना आपल्याला तर थोडंसं टाकायचं आहे. मी तुम्हाला दाखवते वाटून. जसे मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ राहील ना तशी टाकायची आणि थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकल्याशिवाय ते फिरत नाही. मग थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं कारण ते पातळ नाही करायचं आपल्याला, सुकंच वाटायचं आहे. अशी डाळ आहे ना थोडंसं पाणी टाकून अशी एकदम अशी दळून घ्यायची बारीक आणि अशी सुक्की वाटायची. जास्त पातळ नाही, जास्त पाणी नाही टाकायचं. अशी सर्व वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. ही डाळ आहे ना आता चांगली अशी मिक्स करून घ्यायची. एकदम चिकट आहे ना ती जरा म्हणजे चांगली पलपलीत होते. अशी 5 मिनिटं आहे ना चांगली अशी हलवून घ्यायची. पाच मिनिटं बरोबर फेटून घेतला पीठ. एकदम मस्त हलका झालाय. आता आपण असं पेटून घेतला ना तर वड्या कशा आपल्या हलकी हलकी होतात आणि पटकन सुकतात पण. तेव्हा एकदम हलका पीठ झालाय. आता याच्यामध्ये आहे ना बाकीचं तुम्हाला साहित्य दाखवते. आणि तुम्हाला हे डाळ आणि फ्लावर आहे किसून घेतलेला, त्याच्यासाठी मी तुम्हाला आता लागणारं साहित्य दाखवते. हे जिरं आहे, 1 चमचा जिरं घेतलाय, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, 1 चमचा लसूणची पावडर घेतली आहे. आता तुमच्याकडे पावडर नसेल ना तर लसूण चेचून आहे ना बारीक पेस्ट करून घेतली तरी पण चालेल. आणि आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे वडीमध्ये मीठ टाकत नाही पण काय होतं आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो ना त्या वडीमध्ये मीठ जात नाही. आपण कसं शिजवतो आणि शिजल्यावर वडीच्या आतमध्ये मीठ जात नाही, त्याच्यासाठी आपण आहे ना वडी सुकवताना पहिलंच आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. हिंग घ्यायचा 1 चमचा. आता मी सर्व साहित्य आहे ना याच्यामध्ये तुम्हाला टाकून दाखवते. हा हिंग घेतलाय, लसूणची पावडर आहे, गरम मसाला, हे सर्व आपल्याला 1 चमचा घ्यायचा आहे आणि मीठ आहे. आता हे जिरं आहे ना पाण्यात टाकून ठेवलेलं म्हणजे थोडंसं भिजलं आहे आणि भिजवून घेतलं ना की त्याचा जो आतला स्वाद असतो ना तो त्या वडीमध्ये सगळा मिक्स होतो. आणि असं जरासं असं चुरून टाकायचं. आता याच्यामध्ये फ्लावर टाकते. आपण फ्लावर भाज्या वगैरे असे सुकवायचे ना ते आपण असे वडीच्या टाईपने सुकवायचे भाज्या. आणि आपल्याला कसं कधी गरज लागली, आपल्याला भाजी नसेल, कधी प्रॉब्लेम असेल, आणायला जायला नाही भेटलं तर असं आपण भाज्या असे वड्या करून ठेवले की आपण त्याची भाजी बनवू शकतो. हे मस्त एकदम चांगलं मिक्स झालंय बघा. आता याचे आहे ना मी ताटामध्ये वड्या सुकवायला ठेवते. हे ताटाला पहिलं थोडंसं तेल लावून घेतलंय. तेल लावायची पण गरज नसते पण कसं माहितीये ताटाला चिपकणार नाही. आता याच्यामध्ये आपण छोटे छोटे वडे करायचे. आपल्याकडे असे ताटं असतील तर ताटामध्ये ठेवायचे, नाही तर प्लास्टिकवर ठेवलं तरी पण चालेल. असे ताटामध्ये सर्व वड्या पाडून घेते आणि तुम्हाला सुकवताना दाखवते. वडी आपली छान सुकली आहे आणि आहे ना 2 दिवसामध्येच सुकली आहे. पण मी 3ऱ्या दिवशी मी थोडीशी ठेवली सुकायला. एकदम मस्त सुकली आहे बघा. अशी तुम्ही पण बनवा. एकदम छान झाली आहे, कुरकुरीत झाली आहे.
एवढे सगळे वाळवण्याचे प्रकार मी सुकवलेले आहे उन्हामध्ये. अजून एक तिथे सुकतंय. असे तुम्ही पण बनवा आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.